आपणा सर्वांना अग्राचं अगत्याचं निमंत्रण. चिरंजीव गणेश, सौ मीना व श्री बालाजी संभाजी बेल्लाळे, राहणार अहमदपूर, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर यांचे ज्येष्ठ चिरंजीव व चिरंजीवी सौभाग्यवती कांक्षिणी सानवी उर्फ पूजा, सौ उमादेवी व श्री ओम प्रकाश शेषेराव देशमुख, राहणार अंकुलगा राणी, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर यांची ज्येष्ठ कन्या यांचा शुभविवाह रविवार दिनांक 3 जानेवारी 2021 रोजी दुपारी 12:31 या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. देव कार्य शुक्रवार दिनांक 1 जानेवारी 2021 रोजी स्वगृही. विवाहस्थळ सानवी मंगल कार्यालय, नांदेड रोड, अहमदपूर. निमंत्रक समस्त बेल्लाळे परिवार, अहमदपूर.